इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट या विषयाच्या संदर्भात आपण चॅप्टर 11 हा तुमच्या सिलेबस मधला शेवटचा मॉड्यूल आहे आणि ह्या मॉड्यूल मधला शेवटचा पॉइंट आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तो 11.3 आणि त्याचं जे शीर्षक आहे 11.3 याचं जे शीर्षक आहे तर ते मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन. राज्यघटनेचा अर्थ लावण्याच्या संदर्भातले मोड्स कोणते आहेत, प्रिन्सिपल्स नाहीत, मोड्स म्हणून विचारले गेलेत. तुम्ही बहुधा करून जे काही मटेरियल रेफर करता तर त्यामध्ये प्रिन्सिपल्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन हे तुम्हाला बघायला मिळतात. ते भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात फिट अँड सबस्टन्स असेल, कलरेबल लेजिस्लेशन असेल किंवा डॉक्ट्रिन ऑफ एक्लिप्स असेल, असे काही प्रिन्सिपल्स तुम्हाला ते त्या ठिकाणी बघायला मिळतात. हे तुमच्या सिलेबसचा भाग नाही आहेत. तुमच्या सिलेबसचा भाग जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्याच्यामध्ये मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलेलं जे आहे, मी ह्या गोष्टीवरती जास्तीचा भर देतोय कारण बऱ्याचदा अनुभवाच्या अंती हे असं अनुभवायला मिळालं की विचारलेलं असतं परीक्षेमध्ये मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन आणि मुलं उत्तरं लिहून येतात प्रिन्सिपल्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन. मोड्स वेगळे आहेत आणि इंटरप्रिटेशन ऑफ मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन हे वेगळे आहेत. प्रिन्सिपल आणि मोड्स याच्यामध्ये फरक आहे. प्रिन्सिपल्स वेगळे असतात, मोड्स म्हणजे ज्याला आपण मेथड म्हणूया किंवा ती पद्धती म्हणूया आणि प्रिन्सिपल्स म्हणजे तत्व म्हणूया. म्हणजे घटनेचा अर्थ लावण्याच्या संदर्भात असणारी तत्व नियम हे वेगळे आणि घटनेचा अर्थ लावण्याच्या पद्धती किंवा त्याला आपण मोड जे म्हणतो हे वेगळे. हे अगोदर नीट डोक्यामध्ये समजून घेणं गरजेचं आहे. मग तुम्हाला 11.3 हा जो काही मुद्दा तुमच्या सिलेबसमध्ये आहे मॉड्यूल नंबर 11च्या अनुषंगाने की त्याच्यामध्ये मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन अशा पद्धतीने ती तरतूद दिलेली विचारात घ्यायची आहे. तर हे मोड्स सर्वसाधारणपणे तुम्हाला 8 प्रकारचे मोड्स राज्यघटनेचा अर्थ लावण्याच्या संदर्भात हे बघायला मिळतात. आता ह्या मोड्सचा विचार करत असताना जे जे काही रिसोर्स हा ऑनलाईन पद्धतीने अवेलेबल आहे, कारण तुमच्या लायब्ररीमध्ये असणारी जे काही पुस्तकं आहेत त्या पुस्तकांच्या माध्यमातून तुम्हाला हे मोड्स शक्यतो अवेलेबल होत नाहीत. याचा बराचसा सर्च करावा लागला आणि मग ऑनलाईन पद्धतीने जे काही मटेरियल मिळालं त्यामधून जे जे रिलेव्हंट वाटेल ते कलेक्ट करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मोड्स ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन विचारात घेत असताना सुरुवातीला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एकच गोष्ट त्या एकाच गोष्टीकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असलेला जो आहे तो दिसून येतो. तर समजा एखादं पुस्तक आहे, तेच जर पुस्तक 2-4 लोकांनी वाचलं तर प्रत्येकाचं मत त्या पुस्तकाविषयी सारखंच येईल असं नाही. प्रत्येकाचं ज्ञान, प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाची आकलन क्षमता यानुसार एकच वाचलेल्या पुस्तकाच्या बद्दल 4 लोकांनी जे ते पुस्तक वाचलं तर 4 लोकांची मतं ही त्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीने येऊ शकतात. असाच प्रकार राज्यघटनेचा अर्थ लावण्याच्या संदर्भात हा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि म्हणून सर्वसाधारणपणे 8 मोड आतापर्यंत जी काही प्रचलित व्यवस्था आहे त्या प्रचलित व्यवस्थेच्या माध्यमातून साधारणतः 8 प्रकारे राज्यघटनेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो. अशा पद्धतीचा रिसोर्स हा आज जो उपलब्ध आहे त्याच्या आधारे म्हणता येईल. मग हे काय काय प्रकार किंवा असे कोणकोणते मोड्स आहेत की ज्याच्या माध्यमातून राज्यघटनेचा अर्थ लावला जाऊ शकतो. तर सुरुवातीला डोक्यात हे घ्यायचं की जगातील पहिली लिखित राज्यघटना जर कोणती असेल तर ती अमेरिकेची राज्यघटना आणि मग ती 1789 ला अस्तित्वात आलेली 1789 किंवा 79 असा तो कालावधी आहे. त्या पिरियडमध्ये ती अस्तित्वात आलेली ही राज्यघटना जगातील पहिली लिखित राज्यघटना आहे. मग राज्यघटनेचं इंटरप्रिटेशन करण्याच्या संदर्भात तिथपासून पुढे जे काही मतप्रवाह बनले त्या संदर्भात ज्युडिशियरीने जजेस लोकांनी जे काही स्कॉलरली कंट्रीब्युशन वगैरे दिलं त्याच्या माध्यमातून आज तागायत 8 प्रकारे राज्यघटनेचं अर्थान्वयन केलं जाऊ शकतं. ते 8 पद्धती 8 मोड्स हे सांगितलेले बघायला मिळतात. प्रिन्सिपल्स वेगळे ह्या गोष्टीवरती मी भर देतोय, ते नीट समजून घ्या. तर हे 8 कोणकोणते मोड्स आहेत त्यांची चर्चा आपण वन बाय वन या ठिकाणी करणार आहोत. तर पहिला मोड सांगता येईल टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन. आता टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय, तर त्याचा अर्थ आपण मजकूर असा घेतो किंवा टेक्स्ट असा घेतो. म्हणजे ज्याला आपण इंटरप्रिटेशनच्या संदर्भात मॉड्यूल नंबर 1 मध्ये लिटरल इंटरप्रिटेशन नावाचा एक प्रकार बघितला होता. मग लिटरल इंटरप्रिटेशन सांगतं की ऍज पर लेटर्स म्हणजे टेक्स्ट, व्हॉट एव्हर टेक्स्ट विच हॅज बीन प्रोव्हाइडेड बाय लेजिस्लेचर इन द स्टॅट्यूट अकॉर्डिंगली
to take into consideration the meaning of those provisions. That is known as the literal interpretation. So there is no need to judiciary to go beyond the text which is provided by legislature. So judiciary must be constrained itself to the whatever text used by legislature in that particular statute. That is known as the literal interpretation. Liberal is something different, and in liberal there is a judiciary has a scope to find out the meaning between the lines, and while doing so, your judiciary may move beyond the whatever text has been provided by legislature. So this is the different thing that you have to take into consideration. So today we are focusing on first mode, that is known as the textual interpretation. टेक्च्युअल इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय, त्याला आपण मजकूर असं म्हणू शकतो, किंवा लेटर्स ऑफ लॉ, कायद्यात प्रोव्हाइड केला गेलेला जो काही टेक्स्ट आहे त्या टेक्स्टनुसार आहे तसा अर्थ घेणं, त्या टेक्स्टला चिकटून राहणं, त्याला आधेर करणं, त्याच्याशी बाइंडिंग राहणं, निष्ठापूर्वक त्यालाच विचारात घेणं, त्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न न करणं, त्याला म्हणायचं टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन. मग बघा त्या अनुषंगाने काय म्हटलं गेलं, द टेक्स्च्युअलिझम इज ए स्पेसिस ऑफ ओरिजिनलिझम. ह्या टेक्स्च्युअलिझमला काय म्हटलं जातं, ओरिजिनलिझमची ब्रँच म्हणून तिला ओळखलं जातं. मग ओरिजिनलिझम म्हणजे नेमकं काय, म्हणजे ज्या वेळेला तुमचा एखादा स्टॅट्यूट किंवा एखादी राज्यघटना ही ओरिजिन होत असते आणि तिच्यामध्ये ज्या काही तरतुदी ओरिजिनल स्वरूपाच्या असतात, जिचा ओरिजिन होतं आणि म्हणून त्याला आपण ओरिजिनल म्हणतो, जी निर्माण झाली ती निर्माण होताना जो टेक्स्ट त्या ठिकाणी वापरलेला असतो त्याच पद्धतीने त्याला विचारात घेणं. म्हणजे आज जरी समजा तुमची राज्यघटना अस्तित्वात येऊन बरीच वर्ष झालेली असली, पण तुमची राज्यघटना ज्या वेळेला अस्तित्वात आली त्यावेळेला निर्मितीच्या प्रसंगी त्या बनवणाऱ्यांना त्या तरतुदी बनवताना काय अपेक्षित होतं, त्या तरतुदी त्यांनी प्रोव्हाइड करत असताना कोणता विचार केला होता, ह्या गोष्टींचा विचार करून त्या तरतुदींचा अर्थ लावणं त्याला ओरिजिनलिझम असं म्हणता येईल. आणि त्या ओरिजिनलिझमचा एक भाग म्हणून त्या टेक्स्च्युअलिझमकडे बघितलं जातं. As such, it is a theory of legal interpretation, that is a theory about how judges should go about determining the meaning of a legal text, and it could operate at any one of these three levels of interpretation. That is, textualism could be a view that what legal text really means. It could be a view about how judges ought to interpret legal text, and it could be a practical technique method for judges to use in interpreting a text. या अनुषंगाने तुम्हाला जे म्हटलं गेलं की ह्या टेक्स्च्युअलिझम मध्ये ज्युडिशरीचं जे काही काम असतं, तर जी काही घटना असेल किंवा जो काही कायदा असेल त्या कायद्यामध्ये वापरलेला शब्दप्रयोग जो आहे, जो टेक्स्ट आहे, त्या टेक्स्टचा आहे तसा अर्थ घेणं, त्याच्या पलीकडे त्याच्या अलीकडे मिनिंग बिटवीन द लाईन ह्या भानगडीमध्ये ज्युडिशरीने पडायचं नाही. मग ज्युडिशरीने जो टेक्स्ट जसा आहे तसा त्या पद्धतीने त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणं, हे जे काही टेक्निक आहे किंवा ही जी काही मेथड ही ज्युडिशरीकडून किंवा जजेसकडून वापरली जाते त्याला टेक्स्च्युअलिझम असं म्हटलं जातं. द प्लेन मिनिंग ऑफ अ लीगल टेक्स्ट इज द मिनिंग दॅट वुड बी अंडरस्टूड बाय रेग्युलर फोक्स हू न्यू दॅट दे वेअर रीडिंग अ स्टॅट्यूट ऑर कोर्ट डिसिजन्स एक्सेट्रा. मग आता प्लेन मिनिंग ह्या लिगल टेक्स्टच्या अनुषंगाने काय घेता येईल, तर त्या संदर्भात बोललं गेलं की जे काही लोक आहेत, रेग्युलर फोक्स म्हटलं गेलं. मग रेग्युलर फोक्स म्हटल्यानंतर जी काही तुमची सर्वसामान्य जनता आहे, ही सर्वसामान्य जनता ज्या पद्धतीचं लिखाण हे केलेलं सर्वसामान्य जनतेला त्या लिखाणाचा अर्थ समजतो, त्याच पद्धतीने जो टेक्स्ट लेजिस्लेचरने त्या स्टॅट्यूटमध्ये प्रोव्हाइड केला गेलेला असतो, तर तो ज्युडिशरीने त्याच पद्धतीने त्याचं अर्थान्वयन करायचं असतं. ज्युडिशरी कदाचित सर्वसामान्य नागरिकांपेक्षा ही उच्च शिक्षित असू शकते, त्यांचं नॉलेज व्हॅरी करत असू शकतं, पण लेजिस्लेचर त्या सर्वसामान्य जनतेला रिप्रेझेंट करण्याचं काम करत असतं आणि कायदा बनवणं हे लेजिस्लेचरचं रेजिम आहे. मग लेजिस्लेचर हे सर्वसामान्य जनतेला रिप्रेझेंट करत असताना लेजिस्लेचरला हे बऱ्यापैकी माहित असतं की सर्वसामान्य जनतेला हा शब्दप्रयोग कशा पद्धतीचा कन्व्हर्संट आहे आणि मग कोणते शब्द हे त्या ठिकाणी त्या जनतेच्या हिताच्या अनुषंगाने वापरणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने लेजिस्लेचर कायद्यामध्ये जनतेच्या एक प्रतिबिंब हे उमटवताना बघायला मिळत असतं.
आणि म्हणून त्या अनुषंगाने जे म्हटलं गेलं की रेग्युलर फोक्स म्हणजे तुमची सर्वसामान्य जनता जी आहे तर ज्या टेक्स्टला ज्या पद्धतीने समजून घेते किंवा त्यांना ज्या पद्धतीचा तो अर्थ लागत असतो त्या पद्धतीचं इंटरप्रिटेशन त्या टेक्स्टच्या संदर्भात हे ज्युडिशियरीने करायचं असतं. म्हणजे जास्त आकलेचे तारे तोडणं म्हणजे शब्दांच्या पलीकडे जाऊन खेळणं आणि मग त्या विचारांच्या भिंती त्या ठिकाणी बांधणं हे टेक्च्युअल इंटरप्रिटेशन मध्ये ते अपेक्षित नाहीये. Whatever text which has been provided by judiciary, by legislature, judiciary must confine itself to that meaning only, and judiciary need not go beyond that meaning which has been assigned by legislature. म्हणून बऱ्याच वेळेला जे म्हटलं जातं ना की दॅट जजेस आर लकीर के फकीर. सो व्हॉट इज दॅट लकीर? दॅट लकीर which has been marked by legislature. Whatever text has been provided by legislature, judiciary must bind itself towards that meaning only. त्याच्या पलीकडे त्यांनी जायचं नाही, तो उंबरा त्यांनी ओलांडायचा नाही. हे टेक्च्युअलिझम मध्ये अपेक्षित आहे. त्याच्या संदर्भात बोलताना आणखी म्हटलं गेलं, when someone speaks or writes for a particular audience on a particular occasion, the speaker or author can take into account what she knows about the audience, what the audience knows about her, but only insofar as the speaker knows that the audience knows what the speaker knows about the audience. जेव्हा एखादा व्यक्ती भाषण देतो किंवा एखादा व्यक्ती लिहितो, तो लिहित असताना तो ज्यांच्यासाठी लिहितो किंवा तो ज्यांच्यासमोर बोलतो, त्यावेळेला तो जे काही बोलतोय त्या लोकांना ते माहीत असणार आहे किंवा त्यांना ते कळेल. त्या अनुषंगानेच तो बोलत असतो. मग त्या ऑडियन्सची नाडी त्याला त्या ठिकाणी जी आहे ती कळत असते. लेखकाला सुद्धा त्याच अनुषंगाने ते अपेक्षित असतं आणि म्हणून लोक त्या ऑडियन्सकडे कशा पद्धतीने बघतात यापेक्षा तो ऑडियन्स लोक काय समजून घेऊ शकतात या अनुषंगाने ते देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्याशी सिमिलरिटी दाखवत या ठिकाणी जे म्हटलं गेलं की लेजिस्लेचर सुद्धा ज्यांच्यासाठी कायदा आणायचा आहे त्यांना तो कायदा कळेल अशा भाषेमध्ये तो लिहित असतं आणि म्हणून त्याच भाषेमध्ये त्याचं अर्थान्वयन करण्याची जबाबदारी ही ज्युडिशियरीची असते आणि मग ज्युडिशियरीने सुद्धा त्याच गोष्टीशी स्वतःला खेळून ठेवणं गरजेचं आहे. त्याला म्हटलं गेलं टेक्च्युअलिझम. So further it is stated that the textualist simply look only at the text of the constitution to provide answers to various issues. A textualist would not examine the further intent of the individuals behind the framing of the constitution. आता टेक्स्च्युअलिस्टने फक्त काय जो टेक्स्ट त्या ठिकाणी फ्रेम केलाय लेजिस्लेचरने किंवा फ्रेमर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशनने तर त्याच्या माध्यमातून जे प्रश्न निर्माण झाले आहेत त्या प्रश्नांचं उत्तर फक्त राज्यघटनेच्या टेक्स्टच्या माध्यमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न करावा. तर ह्या टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन करणारे जे काही जजेस आहेत तर त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन ते एक्झामाइन करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. म्हणजे एखादी तरतूद फ्रेम करत असताना लेजिस्लेचरचं त्या पाठीमागचं इंटेन्शन काय होतं त्या खोलामध्ये जाण्याची गरज नाहीये. त्यांनी फक्त जो शब्दप्रयोग त्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे त्याच्यावरती भर द्यायचा आणि अर्थ लावायचा. त्या अनुषंगाने एक एक्झाम्पल देताना म्हटलं गेलं that textualist interpretation is famous adherent of Hugo Black with his dissenting opinion in Griswold versus Connecticut. ती 1965 ची केस आहे अमेरिकेमधली. कारण या ठिकाणी आता तुम्हाला ह्या पॉइंटमध्ये सगळ्या अमेरिकेच्या केसेस ज्या आहेत त्या बघायला मिळतील. तर ह्या केसमध्ये जस्टिस ह्युगो ब्लॅक आहेत. मग त्यांनी टेक्च्युअलिस्ट स्वरूपाचं इंटरप्रिटेशन कसं केलं ते बघा. दॅट एस्टॅब्लिश द कॉन्स्टिट्युशनल राईट टू प्रायव्हसी. या ठिकाणी प्रश्न काय निर्माण झाला होता, राईट टू प्रायव्हसीचं इंटरप्रिटेशन कसं केलं ते बघा. जस्टिस ब्लॅक आर्ग्यूड दॅट द राईट टू प्रायव्हसी इज nowhere to be found in the text of the constitution and therefore it is not an established right. In other court cases, Justice Black would support free speech claims the vast amount of times as the constitution doesn't explicitly detail restrictions to free speech. आता तुम्हाला जस्टिस ब्लॅकच्या संदर्भात उदाहरण दिलं ते टेक्स्च्युअलिस्ट कशा पद्धतीचे आहेत. जेव्हा राईट टू प्रायव्हसी हा राज्यघटनेच्या अंतर्गत दिला गेलेला राईट आहे का असा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला जस्टिस ब्लॅक असं म्हणाले की राज्यघटनेच्या कोणत्याही तरतुदीमध्ये राईट टू प्रायव्हसी बघायला मिळत नाही. म्हणजे राज्यघटनेच्या कोणत्याच टेक्स्टमध्ये कोणत्याच तरतुदीमध्ये राईट टू प्रायव्हसी बघायला मिळत नाही. म्हणून राईट टू प्रायव्हसी हा एस्टॅब्लिश्ड राईट नाहीये अशा पद्धतीचं म्हणणं त्यांनी मांडलं. दुसऱ्या प्रकरणामध्ये हे बघायला मिळतं की राईट टू स्पीच जो आहे तर याला हे जस्टिस ब्लॅक सपोर्ट करताना बघायला मिळतात. त्याला कारण की राज्यघटनेच्या बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तरतुदीमध्ये फ्री स्पीचला जे आहे तर प्राधान्य दिलं गेलेलं बघायला मिळतं.
म्हणजे त्यांनी कशावरती भर दिला, तर त्यांनी टेक्स्टवरती भर दिला. एका गोष्टीला ते नाकारतात आणि दुसऱ्या गोष्टीला ते स्वीकारतात. ज्या गोष्टीला नाकारतात, कारण त्या संदर्भामध्ये राज्यघटनेच्या तरतुदी टेक्स्टमध्ये त्यांना सपोर्ट मिळत नाही. दुसऱ्या गोष्टीला ते स्वीकारतात, त्या संदर्भामध्ये त्यांना राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये हा सपोर्ट जो आहे तो बघायला मिळतो. म्हणून त्या अनुषंगाने हे टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन अशा पद्धतीचं असतं, हे आपल्याला विचारात घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा जो काही मोड आहे राज्यघटना इंटरप्रिट करण्याच्या संदर्भात, तो आहे ओरिजिनॅलिस्ट. आता ओरिजिनॅलिस्टची शाखा म्हणून आपण टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन विचारात घेतलं. आता आपण दुसरा मोड लक्षात घेतोय, तो म्हणजे ओरिजिनॅलिस्ट इंटरप्रिटेशन. मग हे ओरिजिनॅलिस्ट इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय? तर त्याला आपण मौलिकतावादी अर्थान्वयन असं म्हणू शकतो, किंवा जेव्हा तुमची राज्यघटना किंवा स्टॅट्यूट अस्तित्वात येतो, तो ओरिजिन होतो आणि तो त्या मूळ स्वरूपामध्ये जेव्हा असतो, तर त्या ओरिजिन म्हणजे निर्माण होतानाच्या वेळेला जो अर्थ त्या कायद्यातील शब्दांना, त्या राज्यघटनेतील शब्दांना दिला गेला असेल, तोच अर्थ नंतरच्या काळामध्ये त्याला देणं, अशा पद्धतीची विचारसरणी जी आहे, त्या विचारसरणीला ओरिजिनॅलिस्ट इंटरप्रिटेशन असं या ठिकाणी म्हटलं जाईल. म्हणजे जे ओरिजिनल आहे, जे निर्मितीच्या वेळेला अस्तित्वात होतं, तर त्याच पद्धतीचा अर्थ त्या तरतुदींना देणं, त्याला ओरिजिनलिस्ट असं म्हटलं गेलं. आणि म्हणून ह्या ओरिजिनलिस्टची शाखा म्हणून टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन जे आहे ते विचारात घेतलं जात होतं. त्याची चर्चा आपण त्या अगोदर केली. बघूया आता ओरिजिनलिस्ट इंटरप्रिटेशन काय म्हणतं ते. Whereas textualist approaches to constitutional interpretation focus solely on the text of document. Originalist approach consider the meaning of the constitution as understood by at least some segment of the populace at the time of founding. म्हणजे टेक्स्च्युअलिस्ट इंटरप्रिटेशन टेक्स्टवरती भर देत होतं, तर तुमचं ओरिजिनलिस्ट इंटरप्रिटेशन कशावरती भर देतं? ॲटलिस्ट सम सेगमेंट ऑफ द पॉप्युलस ॲट द टाइम ऑफ फाउंडिंग. ज्या वेळेला कायदा बनवला गेला, तर त्यावेळेला सर्वसामान्य जनतेमध्ये त्या विषयाच्या संदर्भामध्ये काय धारणा होती, किंवा बनवणाऱ्यांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी तो शब्दप्रयोग करण्यापाठीमागे काय धारणा होती, हे लक्षात घेणं, याला ओरिजिनलिस्ट म्हटलं गेलं. दो दिस मेथड हॅज जनरली बीन कॉल्ड ओरिजिनॅलिझम, that constitutional scholars have not reached a consensus on what it means for a judge to adopt this methodology for construing the constitutional text. आता याला ओरिजिनलिझम जरी म्हटलं गेलं असलं, तरी स्कॉलर लोकांमध्ये या संदर्भात मतभेद आहेत, की नेमकं ह्या मेथडला काय म्हणायचं. की राज्यघटनेचं जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं जातं, किंवा जो टेक्स्ट जेव्हा ह्या पद्धतीने विचारात घेतला जातो, तर त्याला ओरिजिनलिस्ट इंटरप्रिटेशन म्हणायचं, की आणखी दुसऱ्या कुठल्या नावाने वगैरे उल्लेखायचं. हे विचारवंतांमध्ये त्या संदर्भात मतभेद असलेले जे आहेत ते बघायला मिळतात. So further, originalists, however, generally agree that the constitution text had an objectively identifiable or public meaning at the time of the founding that has not changed over time, and the task of judges and justices and other responsible interpreters is to construct this original meaning. For many years, some prominent scholars such as Robert Bork argued that in interpreting the Constitution, one should look to the original intent of the people who drafted, proposed, and adopted or ratified the Constitution, to determine what those people wanted to convey through the text. आता या ओरिजिनलिस्ट इंटरप्रिटेशनच्या माध्यमातून सांगत असताना याचे जे काही सपोर्टर आहेत, त्या सपोर्टरमध्ये नावाजलेलं नाव रॉबर्ट बॉर्क हे जज आहेत. आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे, की राज्यघटनेचा अर्थ लावत असताना त्या ठिकाणी लेजिस्लेचरचं म्हणजे ते ड्राफ्ट्समन किंवा ड्राफ्टर, फ्रेमर्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन जे आहे, तर त्यांच्या डोक्यामध्ये त्या तरतुदी इन्सर्ट करत असताना नेमके काय विचार होते हे त्या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचं ओरिजिनल इंटेंट ऑफ द पीपल हू ड्राफ्टेड, म्हणजे ज्या लोकांनी ती राज्यघटना ड्राफ्ट केली, ज्या लोकांनी ती राज्यघटना प्रपोज केली, ज्यांनी ती अडॉप्ट केली किंवा ज्यांनी ती रॅटिफाईड केली, तर त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये त्यांना काय कन्वे करायचं होतं त्या टेक्स्टच्या माध्यमातून, हे विचारात घेतलं पाहिजे आणि त्याच्या अनुषंगाने त्या राज्यघटनेतील तरतुदींचा अर्थ लावला पाहिजे. आता या संदर्भात उदाहरण भारताच्या अनुषंगाने जर द्यायचं म्हटलं, तर 1992 ला तुमची इंदिरा शावडेची केस झाली होती आणि त्याच्या माध्यमातून रिझर्वेशनच्या संदर्भात 50% कॅप लावण्यात आला होता. मग आता ही 1992 ला झालेली जी काही
केस आहे भारतामधली, इंदिरा छावणीची केस. ह्या केसमध्ये जेव्हा इंटरप्रिटेशन केलं गेलं, त्यावेळेला कॉन्स्टिट्यूएंट असेंब्ली डिबेट्स हे विचारात घेतले गेले. आणि मग हे कॉन्स्टिट्यूएंट असेंब्ली डिबेट्स विचारात घेतले जात असताना त्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भात असणार ते रिझर्वेशन आहे. मग ओबीसीच्या संदर्भात दिलं जाणारं जे काही रिझर्वेशन आहे, तर त्यावेळेला घटनाकारांना हे रिझर्वेशन कोणाला द्यायचंय? तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी हे विचारात घेतलं गेलं, की जो शब्दप्रयोग वापरला एज्युकेशनली आणि सोशली बॅकवर्ड, इकॉनॉमिकली बॅकवर्ड हा क्रायटेरिया नाही. कीप इन माइंड, बेईंग अ स्टुडंट ऑफ लॉ, ऑलवेज कीप इन माइंड. इकॉनॉमिकली बॅकवर्ड असणं वेगळी गोष्ट आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असणं ही वेगळी गोष्ट आहे. घटनाकारांना त्या ठिकाणी ओबीसींना आरक्षण देण्यापाठीमागे जी भूमिका होती, तर जे सोशली सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत, त्यांना प्रतिनिधित्व देणं. रिझर्वेशन देणं म्हणजे सामाजिक न्यायाचा भाग आहे. रिझर्वेशन इज द पार्ट अँड पार्सल ऑफ सोशल जस्टिस. रिझर्वेशन इज नथिंग बट दिस इज द रिप्रेझेंटेशन who are not adequately represented in politics or in government employment. So for that purpose, who are not adequately represented, who are socially and educationally deprived persons. So for them, certain such type of provisions for their upliftment to give them social justice, such type of things has been provided by the Constitution. And whatever Constituent Assembly debates which were taken place from 1946 to 1949, 2 years, 11 months, and 18 days. So that has been taken into consideration by your judiciary. And judiciary accordingly that cap down reservation up to 50%. ज्युडिशियरीने त्या ठिकाणी हे 50% आरक्षण असावं, त्यापेक्षा जास्त नसावं, अशा पद्धतीचा कॅप लावलेला जो तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतो. म्हणजे याचा संदर्भ आला म्हणून तुम्हाला ते सांगितलं. कारण 1992ला निर्णय दिला, पण 1992ला निर्णय देत असताना विचारात काय घेतलं गेलं, तर 1946 ते 1949च्या दरम्यान भारतीय राज्यघटना बनत असताना त्या ठिकाणी काय डिबेट झालेत हे विचारात घेतले गेले. दॅट इज नोन एज द ओरिजिनलिस्ट अप्रोच. त्याला ओरिजिनलिस्ट अप्रोच जो आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणता येईल. पुढे चालून आणखी त्याच्यावरती भाष्य करत असताना जे म्हटलं गेलं, अकॉर्डिंग टू धिस व्ह्यू ओरिजिनल इंटेंट मे बी फाउंड इन सोर्स आउटसाइड ऑफ द टेक्स्ट. तर अशा वेळेला आता ओरिजिनल इंटेन्शन जर बघायचं म्हटल्यानंतर ते तुम्हाला टेक्स्टमध्ये बघायला मिळणार नाही. मग ते कुठं बघायला मिळेल? ज्याला आपण एक्सटर्नल एड म्हणतो. मग आता राज्यघटनेमध्ये वापरलेलं आर्टिकल 14 असेल, आर्टिकल 15, आर्टिकल 16 याचा अर्थ लावायचा आहे. मग अर्थ लावत असताना ओरिजिनल इंटेन्शन काय होतं फ्रेमरचं, त्यासाठी कुठं जावं लागेल? कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली डिबेट्सकडे. आणि हा कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली डिबेट्स तुमचा काय ठरतो? तो आउटसोर्स ठरतो, एक्सटर्नल एड ठरतं. ते राज्यघटनेत तुम्हाला बघायला मिळत नाही. मग सच ॲज डिबेट्स इन द कॉन्स्टिट्युशनल कन्व्हेन्शन or the Federalist Papers. For example, in Mayers versus United States 1926 ची केस आहे. Chief Justice William Howard Taft, writing for the majority, held that the authority that originally resided entirely with them by adopting the original constitution and by later amending it. या 1926 च्या केसमध्ये त्या ठिकाणी अमेरिकेचे जज त्या संदर्भात बोलताना म्हणतात की ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन जी बनली गेली आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे ती अथॉरिटी होती की ज्यांनी ती अडॉप्ट केली आणि म्हणून त्यांच्या अडॉप्शनच्या, त्या बनवण्याच्या, प्रपोज करण्याच्या इंटेन्शनच्या माध्यमातून त्या घटनेतील त्या तरतुदींचा अर्थ जो आहे तो योग्य पद्धतीने लावला जाऊ शकतो. अशा पद्धतीचा दृष्टिकोन ठेवून जर राज्यघटनेचा अर्थ लावला गेला तर त्याला म्हणायचंय त्या ठिकाणी ओरिजिनलिस्ट इंटरप्रिटेशन. आता ह्या पद्धतीचे जे काही व्ह्यूज वगैरे आहेत त्या व्ह्यूजवर टीका पण केलेल्या ज्या आहेत तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर त्या टीकाकार टीका पण करत असतात. त्यांची चर्चा आपण या ठिकाणी करत नाहीये. आपण फक्त हे समजून घेतोय की नेमका त्यातला इथॉस काय आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण तिसऱ्या प्रकाराकडे जाऊया आणि तिसरा प्रकार आहे ज्युडिशियल प्रेसिडेंट बेस्ड इंटरप्रिटेशन. ज्युडिशियल प्रेसिडेंट बेस्ड इंटरप्रिटेशन. आता व्हॉट इज मीन बाय प्रेसिडेंट? तुम्ही ज्युरिस्प्रुडन्स सारखा विषय शिकलात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेसिडेंट हा लॉचा सोर्स कशा पद्धतीने असतो या संदर्भात तुम्ही अभ्यास केला. ऍटलिस्ट परीक्षा पास होण्यापुरता जरी तुम्ही अभ्यास केला असेल तर कदाचित ते कानावरून गेलं असेल आणि ती कन्सेप्ट ही तुम्हाला त्या ठिकाणी काही प्रमाणात का होईना समजलेली असेल. मग ज्युडिशियल प्रेसिडेंट बेस्ड इंटरप्रिटेशन मग हे काय आहे, त्या संदर्भात काय बोललं जातं हे थोडक्यात पुढे विचारात घेऊया. In common law legal system, precedent is a principle or rule established in a previous legal case that is either binding on or persuasive for a court or other tribunal when deciding subsequent cases with similar issues or facts. कशाला म्हणायचं प्रेसिडेंट? तर कॉमन लॉचं उदाहरण देऊन त्या ठिकाणी सांगितलं
की प्रेसिडेंट म्हणजे अशा पद्धतीचा रूल आहे की जो अगोदरच्या केसमध्ये एस्टॅब्लिश केलेला असतो आणि मग तो बाइंडिंग म्हणून विचारात घ्यायचा की परसुएसिव्ह इन नेचरमध्ये घ्यायचा. म्हणजे अगोदरच्या केसमध्ये की ज्या केसमध्ये फॅक्ट्स आणि इश्यू सेम होते, त्या केसमध्ये अगोदरच्या कोर्टाने दिलेला जो काही निकाल आहे, तो निकाल हा नंतर कोर्टापुढे येणाऱ्या ज्या काही केसेस आहेत, तर त्या केसेसला तो बाइंडिंग ठेवायचा. कारण त्याचा फोर्स हा 2 पद्धतीचा असतो. एक बाइंडिंग जर म्हटलं, तर तो आहे तसाच त्या ठिकाणी विचारात घ्यायचा असतो आणि दुसरा जो असतो, तर तो पर्स्युएसिव्ह इन नेचरचा असतो. म्हणजे आता जर आपण उदाहरण घेतलं, तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आर्टिकल 141 भारतीय राज्यघटनेचं आर्टिकल 141 असं सांगतं, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा भारतातील सर्व कनिष्ठ न्यायालयावरती बंधनकारक असेल. मग ते हायकोर्ट असो किंवा तुमचं संगमनेरमधलं डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट किंवा तुमचं कोणतंही लोअर कोर्ट असो. प्रत्येकावरती तो न्याय निर्णय सुप्रीम कोर्टाचा बंधनकारक असेल. त्यानंतर त्या राज्याच्या हायकोर्टने दिलेला निर्णय त्या राज्यातील सगळ्या सबऑर्डिनेट कोर्टवरती बंधनकारक असेल. आता समजा कर्नाटक हायकोर्टाने दिलेला एखादा निर्णय आहे, तो तुमच्या संगमनेरच्या डिस्ट्रिक्ट कोर्टावरती बंधनकारक असेल का? तर कर्नाटकच्या हायकोर्टाने दिलेला निर्णय तुमच्या संगमनेरच्या कोर्टाने त्या ठिकाणी तो पर्स्युएसिव्ह नेचरने सुद्धा ते घेऊ शकतात. त्यांच्यावरती तो बाइंडिंग नाहीये. पण महाराष्ट्राच्या हायकोर्टने दिलेला निर्णय, बॉम्बे हायकोर्ट, औरंगाबाद हायकोर्ट, नागपूर हायकोर्ट यांनी दिलेला निर्णय हा महाराष्ट्रातल्या सगळ्या लोअर कोर्टवरती बंधनकारक असेल, त्यांना तो मानावाच लागेल. पण कर्नाटक हायकोर्टने दिलेला निर्णय महाराष्ट्रातील लोअर कोर्टवरती बंधनकारक असणार नाही. पण तो पर्स्युएसिव्ह नेचर म्हणजे त्यांना जर वाटलं तो त्यांनी स्वीकारावा, तर ते स्वीकारू शकतात. म्हणजे अशा पद्धतीचा बाइंडिंग फोर्स हा अगोदर डिसाईड केलेल्या केसेसच्या संदर्भात जो आहे तो विचारात घ्यायचा. त्यालाच प्रेसिडेंट असं म्हटलं जातं. So common law legal systems place great value on decided cases according to consistent principles, rules, so that similar facts will yield similar and predictable outcomes, and observance of precedent is the mechanism by which that goal is attained. The principle by which judges are bound to precedents is known as stare decisis. ही लॅटिन मॅक्झिम आहे. मग ही लॅटिन मॅक्झिम आहे, तिला म्हटलं जातं स्टेअर डिसायसिस. मग लॅटिन मॅक्झिम स्टेअर डिसायसिस म्हणजे काय? लेट द डिसिजन स्टँड. लेट द डिसिजन स्टँड म्हणजे जी डिसिजन दिली गेलेली आहे ती आहे तशीच स्वीकारा. स्टेअर डिसायसिस, स्टे ॲज डिसाइडेड किंवा लेट द डिसिजन स्टँड म्हणजे अगोदरच्या केसमध्ये जो काही न्याय निर्णय दिलेला आहे, तो न्याय निर्णय नंतर येणाऱ्या केसमध्ये फॅक्ट्स आणि इश्यू जर सेम असतील, तर तिला सुद्धा तो लागू होईल. आणि मग हे करण्यापाठीमागे एक उदात्त हेतू असलेला बघायला मिळतो, की ज्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचे आउटकम हे निघतात. कारण तो सेटल्ड लॉ आहे आणि तो सेटल्ड असल्यामुळे त्याच्या पलीकडे जाण्याची गरज त्या ठिकाणी जे भासत नाही. म्हणजे ज्युडिशरीचा वेळ आणि पैसा त्यासाठी खर्च जाण्याची जी आहे ती गरज नसते. अशा पद्धतीचं जे इंटरप्रिटेशन केलं जातं, तर त्याला ज्युडिशियल प्रेसिडेंट बेस्ड इंटरप्रिटेशन असं म्हटलं जातं. सो कॉमन लॉ प्रेसिडेंट इज थर्ड काइंड ऑफ लॉ ऑन इक्वल फुटिंग with statutory law and subordinate legislation or regulatory law. तर तुमचा कॉमन लॉ जो आहे तर त्याला आपण स्टॅट्युटरी लॉ असे म्हणता येईल आणि सबऑर्डिनेट लॉ याच्यानंतर तिसरा लॉ म्हणून ज्याला विचारात घेतलं जातं, तर त्याला प्रेसिडेंट असं म्हटलं जातं. म्हणून या अनुषंगाने हे प्रेसिडेंट आणि ऑबिटर डिक्टा 2 तत्व तुम्हाला ज्युडिशियल इंटरप्रिटेशनच्या संदर्भामध्ये जे आहे ते बघायला मिळतात. तर स्टेअर डिसायसिस म्हणजे स्टे ॲज डिसाइडेड ऑर लेट द डिसिजन टू स्टँड. म्हणजे आहे तसंच त्याला बाइंडिंग फोर्स असतो, आहे तसंच त्याला स्वीकारलं जातं. आणि ऑबिटर डिक्टा म्हणजे बाय द वे. जजेस जेव्हा एखादा निर्णय देत असतात त्यावेळेला त्यांनी त्या विषयाच्या संदर्भात केलेली जी काही चर्चा असते, पण ती चर्चा त्या निर्णयाचा भाग होत नाही. तर ती चर्चा त्या विषयाच्या अनुषंगाने असते, पण ती बाय द वे असते. ती रिलेव्हंट किंवा सबस्टन्स म्हणून त्या ठिकाणी नसते आणि मग त्याला ऑबिटर डिक्टा म्हणतात. तर ऑबिटर डिक्टा जो असतो त्या ऑबिटर डिक्टाला बाइंडिंग फोर्स नसतो, पण स्टेअर डिसायसिसला बाइंडिंग फोर्स असतो. म्हणजे लेट द डिसिजन स्टँड म्हणजे अगोदरच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने किंवा उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला असतो, तो न्याय निर्णय नंतर येणाऱ्या तशा पद्धतीच्या केसेसवरती बंधनकारक असतो. म्हणून खालच्या सर्व कोर्टामध्ये लोअर कोर्ट टू हायकोर्ट जेव्हा आर्ग्युमेंट केलं जातं किंवा पुरावे दिले जातात, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयांचे सायटेशन्स, केस लॉ हे त्या ठिकाणी दिल्या जातात. ते केस लॉ देणं म्हणजेच प्रेसिडेंट जे आहे ते प्रूव्ह करणं. तर अशा पद्धतीने हे प्रेसिडेंट
राज्यघटनेचा अर्थ लावत असताना हे विचारात घेतले जातात. त्यालाच या ठिकाणी जे म्हटलं गेलं, ज्युडिशियल प्रेसिडेंट बेस्ड इंटरप्रिटेशन. So in civil law system, past decisions may influence future decisions, even if they do not have the precedential binding effect that they have a common law decisions making. सिव्हिल केसेसमध्ये अशा पद्धतीने डिसाईड केले गेलेले जे काही प्रेसिडेंट बेस्ड डिसिजन असतात, तर त्यांना एक महत्व असलेलं हे बघायला मिळतं. मग ते प्रेसिडेन्शियल किंवा बाइंडिंग इफेक्ट जो आहे, तर तो डिसिजन मेकिंगच्या माध्यमातून त्यांना प्राप्त करून दिलेला हा जो आहे तो आपण विचारात घेऊ शकतो. तर अशा पद्धतीचं तिसरं असणारा एक मोड जो आपल्याला प्रेसिडेंटच्या माध्यमातून जो आहे तो लक्षात घेता येऊ शकतो. त्यानंतर एक चौथा मोड जो आहे तो आपण विचारात घेऊया. आणि चौथा मोड हा ज्या संदर्भात बोलतो तो आहे प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन. आता चौथा मोड जो आहे की ज्याच्या माध्यमातून राज्यघटनेचं इंटरप्रिटेशन केलं जाऊ शकतं, तो आहे प्रॅग्मॅटिस्ट. आता प्रॅग्मॅटिस्ट म्हणजे एकतर तो उपयुक्ततावादी असेल किंवा ज्याला आपण व्यवहारवादी म्हणतो, की ज्याच्या माध्यमातून बेनिफिट घडवून आणणं, जास्तीत जास्त ते उपयोगात कशा पद्धतीने आणता येईल, टू मेक इट वर्केबल दॅन मेक इट व्हाईड. एखादी गोष्ट ती अवैध ठरवण्यापेक्षा ती वर्केबल कशा पद्धतीने होईल हे ठरवणं जास्त व्यवहार्य आहे किंवा ते जास्त उपयुक्ततावादी आहे. आणि मग हा व्ह्यू डोक्यात ठेवून राज्यघटनेच्या तत्वांचा, राज्यघटनेच्या तरतुदींचा अर्थ लावणं, त्याला प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन जे आहे असं म्हटलं जाऊ शकतं. मग प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय, त्यावरती भाष्य करत असताना म्हटलं, इन कॉन्ट्रास्ट टू टेक्च्युअलिस्ट अँड सम ओरिजिनलिस्ट अप्रोचेस, द कॉन्स्टिट्युशनल इंटरप्रिटेशन which generally focus on the words of the constitution as understood by a certain group of people. So pragmatist approaches consider the likely practical consequences of particular interpretations of the constitution. तर ओरिजिनलिस्ट आणि टेक्च्युअल इंटरप्रिटेशनच्या विरोधी असणारं एक इंटरप्रिटेशन याला प्रॅग्मॅटिस्ट असं म्हटलं जातं. कारण ओरिजिनलिस्ट लेजिस्लेचरचं किंवा फ्रेमरचं इंटेन्शन शोधतं, टेक्च्युअलिस्ट टेक्स्ट काय सांगतो त्याच्यावरच भर देतं. पण प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन या ठिकाणी असं म्हणतं, राज्यघटनेमध्ये असणारा जो काही शब्दप्रयोग आहे त्या शब्दप्रयोगाचा अर्थ लावत असताना त्या अर्थाचे कन्सिक्वेन्सेस, परिणाम काय होतात हे विचारात घ्या आणि त्या अनुषंगाने अर्थ लावा. म्हणून याला म्हटलं गेलं प्रॅग्मॅटिस्ट. मग हा सुधारणावाद पण असू शकतो, हा उपयुक्ततावाद किंवा व्यवहारवाद म्हणून सुद्धा तो विचारात घेतला जाऊ शकतो. कारण टेक्स्टलाच जर तुम्ही अडून राहिलात आणि बदललेली परिस्थिती त्याला जर तुम्ही सामोरं जात असाल, तर त्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. ओरिजिनलिस्ट अप्रोच तुम्ही घेतला, मग तुमची राज्यघटना ही जर समजा अनेक वर्षापूर्वी बनलेली असेल आणि त्यावेळेला घटनाकारांच्या डोक्यामध्ये जे इंटेन्शन होतं, हे काळ बदलल्यानंतर ती परिस्थिती बदललेली असेल, मग ते इंटेन्शन बदलत्या काळाला त्यावेळेला ते सामोरं जाईलच असंही सांगता येत नाही. आणि म्हणून बदलत्या काळानुसार त्या बदलाला सामोरं जाण्याची ताकद त्या राज्यघटनेच्या टेक्स्टमध्ये असावी, अशा पद्धतीचा व्ह्यू हे प्रॅग्मॅटिस्ट वापरताना बघायला मिळतात. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की टेक्स्ट किंवा ओरिजिनॅलिझम यावरती भर देण्यापेक्षा ज्या राज्यघटनेतील तरतुदींचा तुम्ही अर्थ लावत आहात त्या अर्थाचे परिणाम काय होणार आहेत या अनुषंगाने त्याचा अर्थान्वयन करणं, त्याला प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन असं म्हटलं गेलं. So that is pragmatist approach often involve the court weighing or balancing the probable practicable consequences of one interpretation of the constitution against other interpretations. म्हणजे ह्या प्रॅग्मॅटिकल अप्रोच वापरून ज्युडिशियरी त्या ठिकाणी काय करते, अदर जे अप्रोचेस आहेत तर त्यापैकी कोणता अप्रोच हा जास्त उपयुक्ततावादी ठरेल, कोणता जास्त व्यवहार्यवादी ठरेल याकडे ते भर देतात आणि त्याच्या माध्यमातून राज्यघटनेच्या तरतुदींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. सो वन फ्लेअर ऑफ प्रॅग्मॅटिझम वेज द फ्युचर कॉस्ट अँड बेनिफिट्स ऑफ अन इंटरप्रिटेशन टू सोसायटी ऑर पॉलिटिकल ब्रांचेस, सिलेक्टिंग द इंटरप्रिटेशन दॅट मे लीड टू द परस्यूड बेस्ट आउटकम. याच्या माध्यमातून हे प्रॅग्मॅटिस्ट कोणत्या गोष्टींना महत्व देतात, तर त्या ठिकाणी त्याचा फ्युचर कॉस्ट काय होऊ शकतात, त्याचे बेनिफिट्स काय असू शकतात, मग ते सोसायटीला किंवा पॉलिटिकल ब्रँचेसला हे इंटरप्रिटेशन केल्यामुळे त्याचे बेस्ट आउटकम काय निघतील यावरती भर देण्याचं काम हा प्रॅग्मॅटिस्ट अप्रोच करताना आपल्याला बघायला मिळतो. मग याचं एक उदाहरण देताना तुम्हाला एक केस लॉ अमेरिकेमधली जी आहे ती दिलेली बघायला मिळते. फॉर एक्झाम्पल, इन युनायटेड स्टेट्स वर्सेस लिओन ही 1984 ची केस आहे. आणि त्या 1984च्या केसमध्ये म्हटलं गेलं बघा, the majority held that the Fourth Amendment does not necessarily require a court to exclude evidence obtained as a result of the law enforcement's good faith reliance
on an improperly issued search warrant. Justice Brian White, in majority opinion in Levon, took a pragmatic approach, determining that the exclusionary rules uh, purposes will only rarely be served by applying it in the context of good faith violation of the Fourth Amendment. Notably, the court determined that adoption of a broader exclusionary rule would result in significant societal cost by undermining the ability of the criminal justice system to obtain convictions of guilty defendants. Such cost, the court held, outweighed the marginal or non-existent benefits. या केसमध्ये इंटरप्रिटेशन करत असताना जस्टिस ब्रॉयन यांनी जे काही म्हणणं मांडलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या रूलच्या माध्यमातून एक्सक्लुजन केलं जातं आणि हे एक्सक्लुजन केल्यानंतर जर गिल्टी व्यक्ती जो कोणी डिफेंडंट वगैरे असेल त्या गिल्टी व्यक्तीला जर त्या ठिकाणी कन्व्हिक्शन लागत असेल आणि कायद्याचा जर तो त्याच पद्धतीचा उद्देश असेल तर काही नियम म्हणजे एव्हिडन्सच्या संदर्भात पुरावा घेण्याच्या संदर्भात जर एक्सक्लुजन केल्याने ते आउटकम जर मिळत असतील तर एक्सक्लुजन करायला हरकत नाही. कोणते आउटकम्स की जे समाजाच्या दृष्टीने बेनिफिशियल असतील, ज्याच्या माध्यमातून समाजाचा फायदा होणार आहे, ज्याच्या माध्यमातून समाजाच्या दृष्टीने हिताच्या गोष्टी केल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीचं इंटरप्रिटेशन करत असताना जर एव्हिडन्सचे रूल हे काही एक्सक्लूड केले गेले तर ते करायला हरकत नाही आणि तशा पद्धतीने त्याचा अर्थ हा लावला तर तो समाजाच्या दृष्टीने हिताचा होईल. अशा पद्धतीचा एक व्यवहारवादी दृष्टिकोन ह्या प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन मध्ये ज्युडिशियरीने उचललेला तुम्हाला जो आहे तो बघायला मिळतो. आणि म्हणून हा एक चौथा प्रकार आपण इंटरप्रिटेशनच्या अनुषंगाने प्रॅग्मॅटिस्ट इंटरप्रिटेशन म्हणून जो आहे तो विचारात घेता येऊ शकतो. यानंतर एक पाचवा मोड जो इंटरप्रिटेशनच्या संदर्भात आपल्याला विचारात घेता येईल की मोरल रिझनिंग बेस्ड इंटरप्रिटेशन. आता मोरल रिझनिंग ज्याला आपण नैतिक विचार ज्याला म्हणता येईल की ही मोरल रिझनिंग बेस्ड इंटरप्रिटेशन की राज्यघटनेतील तरतुदींचा अर्थ लावत असताना त्या ठिकाणी नैतिक विचार जो आहे तो केला गेला पाहिजे. त्याच्या माध्यमातून हे मोरॅलिटीचे प्रिन्सिपल घटनेच्या तरतुदींच्या माध्यमातून कशा पद्धतीने ते पाझरतात याचा विचार करून घटनेतील तरतुदींचा अर्थ लावणं अशा पद्धतीची असणारी जी काही विचारसरणी आहे त्याला मोरल रिझनिंग बेस्ड इंटरप्रिटेशन असं म्हटलेलं बघायला मिळतं. मग काय म्हटलं गेलं ह्या तत्वाच्या संदर्भात? अनदर अप्रोच टू कॉन्स्टिट्युशनल इंटरप्रिटेशन इज बेस्ड ऑन मोरल और इथिकल रिझनिंग, ऑफन ब्रॉडली कॉल्ड द इथॉस ऑफ द लॉ. बघा आता हा एक दुसरा अप्रोच आहे आणि हा अप्रोच कशावरती बेस करतो तर तो मोरल और इथिकल रिझनिंग आणि मग याला मोठ्या प्रमाणामध्ये जे म्हटलं जातं इथॉस ऑफ द लॉ. कायद्याचा नैतिक डॉगमा काय आहे, त्या कायद्याच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोष्टी साध्य करत असताना त्या ठिकाणी म्हणजे कारण मोरॅलिटी आणि लॉ हा एकमेकांमध्ये गुंतलेला जरी नसला पण तो एकमेकाशी रिलेव्हंट आहे आणि ज्या गोष्टी समाजाच्या दृष्टीने नैतिक असतात अशा बऱ्याचशा गोष्टींना कायद्याच्या माध्यमातून हे स्वीकारलेलं तुम्हाला बघायला मिळतं. काही काही अपवाद वगैरे असू शकतात. समाजाच्या दृष्टीने नैतिक असणाऱ्या गोष्टी कदाचित कायदा त्याला त्या ठिकाणी विचारात घेत नाही. मग त्या मोरल असणाऱ्या गोष्टी लिगल असतीलच असं नाही किंवा लिगल असणाऱ्या गोष्टी मोरल असतीलच असंही नाही. तर त्या म्हणजे टाइम्स अँड सर्कमस्टान्सेस याच्यानुसार त्या वेगवेगळ्या ठरताना त्या बघायला मिळतात. तर कायद्याचा नेमका इथॉस काय आहे तो विचारात घेऊन कायद्यातील तरतुदींचा अर्थ लावणं त्याला आपण मोरल रिझनिंग बेस म्हणू शकतो किंवा इथॉस ऑफ लॉ यावरती बेस करणारं इंटरप्रिटेशन जे आहे ते म्हणू शकतो. So this approach argues that certain moral concepts or ideals underline some terms in the text of the Constitution. हा अप्रोच असं म्हणतो की राज्यघटनेच्या माध्यमातून काही आयडिया किंवा काही टर्म्स किंवा काही नोशन्स हे राज्यघटनेच्या टेक्स्टमध्ये अंडरलाईन केलेले असतात किंवा त्या ठिकाणी ते मेन्शन केलेले असतात. आणि मग उदाहरण देताना सांगितलं इक्वल प्रोटेक्शन ऑर ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. आता हे अमेरिकन राज्यघटनेचं उदाहरण दिलंय. भारतीय राज्यघटनेमध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ हे तत्व आर्टिकल 14 मध्ये बघायला मिळतं. अमेरिकन राज्यघटनेचं उदाहरण देताना इक्वल प्रोटेक्शन सांगितलं आणि ड्यू प्रोसेस ऑफ लॉ सांगितलं. भारतामध्ये प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ आर्टिकल 21 मध्ये बघायला मिळते. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ अमेरिकन राज्यघटनेचा डॉगमा किंवा ते तत्व आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. 1978 नंतर भारतामध्ये सुप्रीम कोर्ट ज्या पद्धतीचं इंटरप्रिटेशन करायला लागलं तर आर्टिकल 21 मध्ये प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ चा अर्थ ड्यू प्रोसेस ऑफ लॉ असा आहे अशा पद्धतीचा अर्थान्वयन
तर ज्या टेक्स्टमध्ये काही टर्म्स किंवा काही आयडियाज या लपलेल्या असतात आणि त्या मोरल स्वरूपाच्या असतात, त्या विचारात घेणं आणि मग घटनेच्या तरतुदींचा अर्थ लावणं, त्याला मोरल रिझनिंग बेस्ड इंटरप्रिटेशन असं म्हटलं गेलं. And that these concepts should inform judges while interpretation of constitution. मग राज्यघटनेचा अर्थ लावत असताना ह्या कन्सेप्ट किंवा ह्या टर्म्स जजेस लोकांना मार्गदर्शन करतात, असा हा व्ह्यू मानतो. द मोरल ऑर इथिकल आर्ग्युमेंट्स बेस्ड ऑन द टेक्स्ट ऑफन पर्टेन टू द लिमिट्स ऑफ द गव्हर्नमेंट अथॉरिटी ओव्हर द इंडिव्हिज्युअल. तर ह्या मोरल किंवा इथिकल आर्ग्युमेंटच्या माध्यमातून टेक्स्ट विचारात घेतला जात असताना गव्हर्नमेंटला मर्यादित पॉवर असलेल्या त्या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतात. कारण गव्हर्नमेंट जेव्हा इंडिव्हिज्युअलच्या संदर्भात वागत असतं, तर अशा वेळेला हे गव्हर्नमेंटला लिमिटेड स्वरूपाच्या पॉवर ह्या तत्वांच्या माध्यमातून ज्या आहेत त्या बघायला मिळतात. मग इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ आर्टिकल 14च्या अंतर्गत तुम्हाला बघायला मिळतं. आर्टिकल 21 मध्ये सांगितलं ऑफ हिज लाईफ अँड पर्सनल लिबर्टी अनलेस एक्सेप्ट प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ. बघ, कायद्याच्या माध्यमातून जे काही अथॉरिटी आहे, गव्हर्नमेंटला डॉमिनंट अथॉरिटी म्हटलं गेलं, त्यांच्याकडे पॉवर आहे. आणि मग इंडिव्हिज्युअल किंवा सिटीजनच्या बाबतीमध्ये ह्या पॉवरचा ही अथॉरिटी गैरवापर करू शकते आणि म्हणून त्यांच्या पॉवरवरती मर्यादा आणण्याचं काम या काही प्रिन्सिपलच्या माध्यमातून जे आहे ते केलं जातं. भारतामध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे, त्या कॉन्स्टिट्यूशन बरोबर कॉन्स्टिट्युशनलिझम सुद्धा आहे. कॉन्स्टिट्युशनलिझम इज ऑल्सो वन ऑफ द फंडामेंटल प्रिन्सिपल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. So through constitution, powers has been assigned on the organs of the state, but whatever powers conferred on the shoulder of those organs are not absolute. These are limited powers. So these limited powers or limited government is known as constitutionalism. So where there is a constitution, there may be constitutionalism. Where there may not be a constitution, but there might be a constitutionalism. वेअर देर इज अ कॉन्स्टिट्यूशन देर मे नॉट बी कॉन्स्टिट्युशनलिझम, व्हाईस वर्सा या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळू शकतात. कॉन्स्टिट्युशनलिझमचा अर्थ होतो लिमिटेड गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंटला राज्यघटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेले असतात, पण ते अधिकार अमर्यादित स्वरूपाचे नसतात. घटनेच्या माध्यमातून काही तत्वांची त्या ठिकाणी मांडणी केलेली असते आणि ह्या तत्वांच्या अधीन राहून सरकारला म्हणजेच जे काही ऑर्गन्स राज्यघटनेच्या माध्यमातून निर्माण झाले त्यांना त्यांच्या अधिकारांचा वापर करायचा असतो आणि म्हणून त्याला लिमिटेड गव्हर्नमेंट असं म्हटलं जातं. म्हणून हे मोरल किंवा इथिकल आर्ग्युमेंट्स त्यांच्यावरती मर्यादा आणताना बघायला मिळतात की जेणेकरून नागरिकांच्या अधिकारांचं उल्लंघन होणार नाही. पुढे, द कोर्ट हॅज डिराइव्ड जनरल मोरल प्रिन्सिपल्स फ्रॉम द ब्रॉड लँग्वेज ऑफ द 14th अमेंडमेंट in cases involving state laws or actions affecting individual rights. अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये 14वी जी घटनादुरुस्ती झाली, त्या घटनादुरुस्तीच्या माध्यमातून मोरल प्रिन्सिपल्स काय एस्टॅब्लिश केलेत हे अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी विचारात घेतले आणि त्याच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये असणारे जे काही स्टेट्स आहेत ते जेव्हा काही कायदा बनवतात तर त्या कायद्याच्या माध्यमातून अमेरिकेतल्या नागरिकांच्या अधिकारांचं उल्लंघन होतंय का, आणि जर त्या उल्लंघनाला वाचवायचं असेल किंवा ते राज्याच्या अथॉरिटीकडून होऊ द्यायचं नसेल तर 14व्या राज्यघटनेच्या दुरुस्तीच्या माध्यमातून कोणते प्रिन्सिपल्स त्या ठिकाणी टाकलेत त्याच्यावरती बेस करून इंटरप्रिटेशन केलेलं हे बघायला मिळतं. फॉर एक्झाम्पल, इन लॉरेन्स वर्सेस टेक्सास, टेक्सास हे अमेरिकेमधलं राज्य आहे, त्या राज्याने बनवलेला कायदा हा लॉरेन्स नावाच्या नागरिकावरती काही मर्यादा आणतो का? केस लॉच्या माध्यमातून बघूया. 2003 ची केस आहे. द कोर्ट स्ट्रक डाऊन ए टेक्सास लॉ दॅट बॅन्ड प्रायव्हेट कन्सेन्सुअल सेक्स sexual activity as violating the due process clause of the 14th amendment. That clause provides in a relevant part that state shall not deprive any person of liberty without due process of law. असं त्या राज्यघटनेच्या 14व्या दुरुस्तीच्या माध्यमातून तरतूद करण्यात आली. ड्यू प्रोसेस क्लॉज त्या ठिकाणी वापरण्यात आला. आणि मग ह्या केसमध्ये एक टेक्सासचा जो काही लॉ होता की त्याने त्या ठिकाणी बॅन केलं होतं, banned private consensual same-sex sexual activity as violating the due process clause of the 14th amendment. असं त्या ठिकाणी ते म्हटलं गेलं होतं. तर त्याच्यावरती भाष्य करत असताना कोर्ट काय म्हटलं बघा. द कोर्ट हेल्ड दॅट द concept of liberty that presumes an autonomy of self that includes freedom of thought, belief, expression, and certain intimate conduct. Notably, the text of the 14th Amendment does not define liberty, and the courts holding a Lawrence is more broadly grounded in general views about
the proper role of government in not punishing behavior that provides no discernible harm to the public at large. तर ह्या केसच्या माध्यमातून म्हटलं गेलं, जर हा सेम सेक्स सेक्शुअल ऍक्टिव्हिटी ही जर 4 भिंतींच्या आत असेल आणि ती जर समजा सार्वजनिक पब्लिकला जर त्या ठिकाणी ती हानी पोहोचत नसेल, तर तिला बॅन करण्याचा त्या ठिकाणी काही गरज नाहीये. जर अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी ही जर सार्वजनिक ठिकाणी केली जात असेल, तर तिला बॅन करणं गरजेचं आहे. म्हणजे 14व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून लिबर्टीचा जो जी केली गेली आणि त्याच्या माध्यमातून लिबर्टीचा अर्थ हा ज्युडिशरीने जो लावला, तर त्या ठिकाणी म्हटलं गेलं की हे फ्रीडममध्ये फ्रीडम ऑफ थॉट आहे, फ्रीडम ऑफ बिलीफ आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे अँड सर्टन इंटिमेट कंडक्ट हा सुद्धा फ्रीडम मध्ये सामावलेला आहे. मग जेव्हा 4 भिंतींच्या आत सेम सेक्स कन्सेन्शुअल सेक्शुअल ऍक्टिव्हिटी जर असेल, तर ती 4 भिंतींच्या आत असेल आणि तिथे दोन्ही पार्टनर मेजर असतील, तर त्यांचा पब्लिकवरती त्या ठिकाणी दुष्परिणाम होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही आणि ती त्यांचा फ्रीडम आहे. बिकॉज बोथ आर मेजर अँड इट इज देअर राईट, बिकॉज फ्रीडम इज ऑफ थॉट, फ्रीडम इज ऑफ अबाउट बिलीफ, ऑफ एक्सप्रेशन अँड सर्टन इंटिमेट कंडक्ट. हे जर समजा 4 चौघात किंवा पब्लिकमध्ये जर होत असेल, तर ते पब्लिक राईटचं उल्लंघन करतं आणि त्याच्यावरती बंधन जे आहे ते घालता येऊ शकतं. हे ज्युडिशरीने या ठिकाणी विचारात घेतलं आणि त्याच्या माध्यमातून जे काही इंटरप्रिटेशन केलं, म्हणजे लिबर्टीला विचारात घेत असताना तो मोरल इथॉस काय आहे, तो मोरल इथॉस हा लक्षात घेऊन, म्हणजे जेव्हा सार्वजनिक मोरॅलिटीला त्याच्यामुळे हानी पोहोचेल, तर त्याच्यावर प्रतिबंध घातला पाहिजे. पण ते जेव्हा 4 भिंतींच्या आत असेल आणि त्याचा समाजावरती दुष्परिणाम होत नसेल, तो त्यांच्या लिबर्टीचा भाग आहे. त्या अनुषंगाने तो त्यांना जो आहे तो फ्रीडम दिलं पाहिजे, अशा पद्धतीचं मत ज्युडिशरीने मांडलेलं बघायला मिळतं. यानंतर आपण पुढच्या एका प्रकाराकडे जाऊया. तो नॅशनल इथॉस बेस इंटरप्रिटेशन ज्याला म्हटलं गेलं, म्हणजे 6वा प्रकार म्हणून जो आपल्याला विचारात घेता येईल, की नॅशनल इथॉस बेस इंटरप्रिटेशन. आता नॅशनल इथॉस म्हणजे नेमकं काय? शक्यतो आपले माईक ओपन होणार नाही याची काळजी घ्या. नॅशनल इथॉस बेस इंटरप्रिटेशन, तर ज्याला आपण इथॉस म्हणजे मूल्य म्हणू शकतो, त्याला गुणविशेष म्हणू शकतो किंवा नीतिशास्त्र. म्हणजे जो मोरल म्हणून आपण अगोदरचा विचारात घेतला, तर त्याच्याशी साधर्म्य दाखवणारा पण त्याच्यापेक्षा वेगळा असणारा, अशा पद्धतीचा हा एक दृष्टिकोन नॅशनल इथॉस बेस्ड इंटरप्रिटेशन. म्हणजे अनदर अप्रोच टू इंटरप्रिटेशन दॅट इज क्लोजली रिलेटेड टू बट कन्सेप्च्युअली डिस्टिंक्ट फ्रॉम मोरल रिझनिंग इज ज्युडिशियल रिझनिंग दॅट रिलाइज ऑन द कन्सेप्ट ऑफ नॅशनल इथॉस. म्हणजे आपण मोरल रिझनिंग जो अगोदरचा प्रकार बघितला, त्याच्याशी साधर्म्य दाखवणारा, त्याच्याशी मिळता जुळता, त्याच्याशी संबंधित असणारा, पण कन्सेप्च्युअली वेगळा असणारा, अशा पद्धतीचा हा दृष्टिकोन आणि हा ज्युडिशियल रिझनिंग अप्रोच किंवा दृष्टिकोन म्हणून विचारात घेतला जातो. त्याला म्हटलं जातं नॅशनल इथॉस. त्या देशाचं नीतिशास्त्र काय आहे, त्या देशाचे मूल्य काय आहेत, त्या देशाचे मूल्य विचारात घ्यायचे आणि त्या मूल्यांच्या आधारे लावायचा, अशा पद्धतीने जो काही प्रयत्न केला जातो, त्याला नॅशनल इथॉस बेस्ड इंटरप्रिटेशन असं म्हटलं जातं. So this national ethos is defined as the unique character of American Constitution, the American people's distinct national identity, and the role within the national public institutions of the American people. मग हा नॅशनल इथॉस बेस्ड प्रिन्सिपल जो आहे, तर तो एक अमेरिकन राज्यघटनेचं युनिक कॅरेक्टर म्हणून त्याला त्या ठिकाणी ओळखलं गेलं. द अमेरिकन पीपल्स डिस्टिंक्ट नॅशनल आयडेंटिटी, अमेरिकेतल्या लोकांची ही डिस्टिंक्ट म्हणजे वेगळ्या स्वरूपाची जी काही ओळख आहे, ती त्या अनुषंगाने विचारात घेतली जाते. अँड द रोल विदिन द नेशन्स पब्लिक इन्स्टिट्यूशन्स ऑफ द अमेरिकन पीपल. मग अमेरिकेच्या ज्या काही राज्य संस्थेच्या संस्था आहेत, राज्याची ज्या काही संस्था आहेत, त्या संस्थांचा आणि नागरिकांचा येणारा जो काही संबंध आहे, तर तो संबंध याच्यामध्ये सुद्धा राष्ट्राचं नीतिशास्त्र काम करताना बघायला मिळतं. कारण अमेरिकेची एक वेगळी ओळख, युनिक फीचर म्हणून त्याला बघितलं जातं. अमेरिकेच्या नागरिकांची एक वेगळी ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मग अमेरिकेचे जे काही नागरिक आहेत ते आणि अमेरिकेच्या शासन संस्था यांच्यामधील सहसंबंध हे सुद्धा एक नॅशनल इथॉसच्या माध्यमातून रन होताना त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर त्या संदर्भात एक उदाहरण दिलं बघा. An example of the national ethos approach to ethical reasoning is found in Moore versus City of East Cleveland. ही 1977 ची केस आहे.
आणि मग ह्या केसमध्ये हे नॅशनल इथॉस इंटरप्रिटेशन कसं केलं ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. इन विच द कोर्ट स्ट्रक डाऊन ॲज अनकॉन्स्टिट्युशनल ए सिटी झोनिंग ऑर्डिनन्स दॅट प्रोहिबिटेड ए वुमन फ्रॉम लिव्हिंग इन ए ड्वेलिंग विथ हर ग्रँडसन. ह्या केसमध्ये अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने एका राज्याने बनवलेला सिटी झोनिंग ऑर्डिनन्स जो आहे तो स्ट्रक डाऊन केला. काय स्ट्रक डाऊन केला? एक ऑर्डिनन्स, एका राज्याने बनवलेला जो काही ऑर्डिनन्स आहे, अध्यादेश आहे, तो अध्यादेश या सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी काय केला? तो स्ट्रक डाऊन केला, म्हणजे तो रद्दबातल ठरवला. मग तो ऑर्डिनन्स काय सांगत होता? तो ऑर्डिनन्स प्रोहिबिट करत होता एका आजीला तिच्या नातवाबरोबर राहण्यापासून, एका सिटीमध्ये एका आजीला तिच्या नातवासोबत राहण्यापासून तो ऑर्डिनन्स प्रतिबंध करत होता. अशा पद्धतीचा आजीला नातवासोबत राहणारा प्रतिबंध करणारा ऑर्डिनन्स अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने स्ट्रक डाऊन केला. So in its decision, the court surveyed the history of the family as an institution in American life and stated, our decision established that the Constitution protects the sanctity of the family precisely because the institution of the family is deeply rooted in this nation, history and tradition. तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने हा ऑर्डिनन्स ज्या आजीला तिच्या नातवासोबत राहण्याला प्रतिबंध करत होता तो ऑर्डिनन्स स्ट्रक डाऊन केला आणि त्या ठिकाणी सांगितलं की अमेरिकेची जी काही हिस्ट्री आहे आणि अमेरिकेमधली फॅमिली इन्स्टिट्यूशन जे आहे तर अमेरिकेच्या इतिहासामध्ये ती डीपली रुटलेली आहे. म्हणजे तिने म्हणजे इतिहासापासून मुळं धरलेली आहेत आणि फॅमिली इन्स्टिट्यूशन अमेरिकन लोकांच्या इतिहासामधला तो एक अविभाज्य भाग आहे. ती ट्रॅडिशन आहे, ती इतिहासापासून पाळली जाते फॅमिली इन्स्टिट्यूशन. सो इट इज थ्रू द फॅमिली दॅट we inculcate and pass down many of our most cherished values, moral and cultural. केवळ कुटुंबाच्या माध्यमातूनच आपण हे जे काही मोरल, इथिकल किंवा चेरिस्ड व्हॅल्यू जे आहे किंवा कल्चरल व्हॅल्यू आहेत तर हे इनकल्केट करत असतो. हे व्हॅल्यू, ही मूल्य फक्त कुटुंबामधूनच शिकवली जातात आणि म्हणून ही फॅमिली इन्स्टिट्यूशन जी आहे तर ती खूप महत्वपूर्ण आहे आणि ऐतिहासिक दृष्ट्या ती अमेरिकेमध्ये बघायला मिळते किंवा अमेरिकेच्या इतिहासामध्ये ती वेल रुटेड आहे किंवा ती त्या ठिकाणी बऱ्यापैकी रुजलेली आहे. अशा पद्धतीचा व्ह्यू या ठिकाणी त्या जजेसने मांडला. Thus, the court struck down the zoning ordinance at least in part because it inferred with American institution of the family by preventing a grandmother from living with her grandson. तर आजीला तिच्या नातवासोबत राहण्यापासून प्रतिबंध करणारा ऑर्डिनन्स या इथॉसच्या बेसवरती राष्ट्राचा इथॉस काय आहे तो विचारात घेऊन ज्युडिशियरीने स्ट्रक डाऊन केलेला आपल्याला बघायला मिळतो. यानंतर आपण पुढचं एक 7वा मोड जो आहे तो विचारात घेऊया. मग 7वा मोड आहे तुमचा स्ट्रक्चरल इंटरप्रिटेशन. स्ट्रक्चरल इंटरप्रिटेशन म्हणजे नेमकं काय? तर त्याला आपण रचनात्मक स्वरूपाचं म्हणू शकतो. म्हणजे राज्यघटनेतील तरतुदींची रचना कशा पद्धतीची आहे किंवा राज्यघटनेतील जे काही प्रिन्सिपल्स आहेत त्यांची मांडणी ही कशा पद्धतीने केलेली आहे ते विचारात घेऊन इंटरप्रिटेशन करणं त्याला स्ट्रक्चरल इंटरप्रिटेशन असं म्हटलं जातं. One of the most common modes of constitutional interpretation is based on the structure of the constitution, that is structuralism. Indeed, drawing inferences from the design of the constitution gives rise to some of the most important relationships that everyone agrees the constitution establishes. The relationships among the three branches of the federal government, commonly called separation of powers or checks and balances, the relationship between the federal and state governments, and the relationship between the government and the people. Two basic approaches seek to make sense of these relationships. The first, known as formalism, posits that the Constitution sets forth all the ways in which federal power may be shared, allocated or distributed. आता या ठिकाणी हे जे लक्षात घेतलं गेलं की राज्याचे 3 अंग असतात, लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी. आणि मग त्या ठिकाणी सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व जे आहे ते पाळलेलं बघायला मिळतं. तर अमेरिकेमध्ये हे सेपरेशन ऑफ पॉवर किंवा चेक्स अँड बॅलन्सेस हे तत्व जे आहे ते सेपरेशन ऑफ पॉवर स्ट्रिक्टली अमेरिकेमध्ये पाळलं जातं. भारतामध्ये सेपरेशन ऑफ पॉवरच्या अनुषंगाने चेक्स अँड बॅलन्सेस हे तत्व हे बघायला मिळतं. मग सेपरेशन ऑफ पॉवरचा अर्थ होतो जे काही लेजिस्लेचर आहे, एक्झिक्युटिव्ह आहे आणि ज्युडिशियरी आहे त्या ऑर्गनने त्याचं काम करावं कारण त्यांना राज्यघटनेच्या माध्यमातून तो अधिकार हा डिस्ट्रीब्यूट केला गेला आहे. सिमिलरली राज्याचे अधिकार हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांमध्ये विभागलेले फेडरलिझमचं प्रिन्सिपल म्हणून हे बघायला मिळत असतात.
आणि मग हे जे काही स्ट्रक्चर आहे ते विचारात घेतलं गेलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने घटनेतील तरतुदींचा अर्थ लावण्याचा जर प्रश्न निर्माण झाला तर तो अर्थ लावला गेला पाहिजे. त्या संदर्भात एक एक्झाम्पल बघता येईल आपल्याला की एक्झाम्पल ऑफ द यूज ऑफ दिस फॉर्म ऑफ स्ट्रक्चरलिझम ॲज ए मोड ऑफ इंटरप्रिटेशन इज फाउंड इन इमिग्रेशन अँड नॅचरलायझेशन सर्व्हिस वर्सेस छड्डा. 1983 ची केस आहे. त्या केसमध्ये काय म्हटलं बघा. इन दॅट केस ह्या केसमध्ये जे म्हटलं गेलं, the court held that one house of Congress could not by resolution unilaterally curtail the statutory authority of the executive branch to allow a deportable alien to remain in the United States. The court examined the structure of the Constitution and noted that under the cameralism and presentment clause in Article 1st, Section 1 and 7, laws with subject matter that is legislative in character or effect require passage by a majority in both houses and a presentment to the president for his signature or veto. So, viewing the exercise of the one house veto in Chadda to be of a legislative nature, the court concluded that the structural relationships that the Constitution established between the legislative and executive branches forbid the one house legislative veto. या केसमध्ये समस्या अशीच आहे की लेजिस्लेचरने कायदा बनवून एक्झिक्युटिव्हची पॉवर जर कर्टेल करायची असेल तर ती पॉवर कर्टेल करत असताना तशा पद्धतीचा कायदा बनवताना, कारण त्या ठिकाणी पार्लमेंटरी हिस्ट्री ही विचारात जर घेतली तर बाय कॅमेरल प्रोसिजर आहे. बाय कॅमेरल म्हटल्यानंतर दोन सभागृह, लेजिस्लेचरचे दोन सभागृह, जसे भारतामध्ये तुमच्याकडे लोकसभा आणि राज्यसभा आहे, तसे अमेरिकेमध्ये सुद्धा दोन सभागृह आहेत. मग हा कायदा बनवत असताना फक्त एकाच सभागृहाने कायदा बनवायचा आणि त्याच्या माध्यमातून एक्झिक्युटिव्हच्या पॉवर कर्टेल करायच्या, तर ही चुकीची पद्धत आहे. कारण त्या ठिकाणी राज्यघटनेचं स्ट्रक्चर हे बाय कॅमेरल स्वरूपाचं आहे. मग हा कायदा बनवत असताना तो दोन्ही सभागृहामध्ये संमत झाला पाहिजे, त्याला राष्ट्रपतीची सही संमती मिळाली पाहिजे, मग तो कायदा अस्तित्वात येतो. या प्रकरणामध्ये एक्झिक्युटिव्हचे अधिकार कर्टेल करत असताना कायदा एकाच सभागृहाने पास केला आणि त्याच्या माध्यमातून व्हेटो वापरून एक्झिक्युटिव्हच्या पॉवर कर्टेल केल्या गेल्या, तर हे स्ट्रक्चरला धरून नाही आणि म्हणून अशा पद्धतीचा बनवला गेलेला लेजिस्लेचरचा कायदा हा सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी हाणून पाडला. तर त्याला म्हटलं गेलं स्ट्रक्चरल इंटरप्रिटेशन. हा एक मुद्दा म्हणजे 7वा मोड म्हणून आपल्याला जो आहे तो विचारात घेता येईल. यानंतर आपण शेवटच्या मोडकडे जाऊया आणि त्याला म्हटलं गेलं हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशन. हे हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशन जे आहे तर ते इतिहासाच्या दृष्टीने विचारात घेतलं जातं. मग त्या देशाचा जो काही इतिहास आहे तो विचारात घ्या आणि त्या अनुषंगाने राज्यघटनेच्या तरतुदींचा अर्थ लावा. त्याला हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशन असं म्हटलं जातं. So judicial precedents are not the only type of precedents that are arguably relevant to constitutional interpretation. Prior decisions of the political branches, particularly their long established historical practices, are an important source of constitutional meaning to many judges, academics, and lawyers. Indeed, courts have viewed historical practices as a source of the Constitution's meaning in cases involving questions about the separation of powers, federalism, and individual rights, particularly when the text provides no clear answer. हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशनच्या माध्यमातून म्हटलं, राज्यघटनेतील तरतुदी जर समजा स्पष्ट स्वरूपाचा अर्थ त्या ठिकाणी ध्वनित करत नसतील, तर अशा वेळेला ऐतिहासिक प्रॅक्टिसेस काय आहेत किंवा इतिहासामध्ये असे काही कन्व्हेन्शन्स वगैरे जे आहेत ते बघायला मिळतात की ज्यांच्या माध्यमातून घटनेतील तरतुदींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न किंवा घटनेने सुद्धा त्या तरतुदी त्याच पद्धतीने विचारात घेऊन मांडलेल्या त्या बघायला मिळतात. मग त्या संदर्भात कन्व्हेन्शन्स हे बनलेले जे आहेत ते दिसून येतात. मग ह्या हिस्टॉरिकल प्रॅक्टिसेस ज्या आहेत ते कॉन्स्टिट्यूशनचा सोर्स पण असू शकतो आणि मग घटनेचा अर्थ लावत असताना किंवा त्या घटनेच्या समोर निर्माण झालेल्या प्रश्नांचा अर्थ लावत असताना ह्या हिस्टॉरिकल ऐतिहासिक पद्धती ज्या आहेत त्या विचारात घेतल्या गेल्या पाहिजेत, असं या इंटरप्रिटेशन या दृष्टिकोनाचा विचार करताना आपल्याला बघायला मिळेल. मग सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हटलं गेलं, फेडरलिझम म्हटलं गेलं किंवा इंडिव्हिज्युअल राईट्स म्हटलं गेलं, यांचा अर्थ लावत असताना हिस्टॉरिकल प्रॅक्टिसेस कशा पद्धतीच्या आहेत त्या विचारात घेऊन त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनच्या तरतुदींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणं त्यालाच म्हटलं गेलं हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशन. ज्या वेळेला घटनेतील तरतुदी ह्या सक्षम स्वरूपाच्या नाही आहेत किंवा ते
त्या तरतुदींच्या माध्यमातून अर्थ हा क्लिअर लागत नाहीये. मग अशा वेळेला त्या गोष्टींच्या संदर्भामध्ये इतिहासामध्ये काय पाळंमुळं बघायला मिळतात, त्याच्या माध्यमातून काही मार्गदर्शन मिळतं का? ते मार्गदर्शन विचारात घेणं आणि त्या तरतुदींचा अर्थ लावणं, त्याला हिस्टॉरिकल इंटरप्रिटेशन हे असं म्हटलेलं जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळतं. तर अशा पद्धतीचे हे एकूण 8 मोड तुम्हाला इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशनच्या अनुषंगाने जे आहे ते सांगता येतील, ज्यांची चर्चा आपण ही आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी केली. आजचं हे आपलं इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटच्या संदर्भातलं एक शेवटचं लेक्चर म्हणून आपण या ठिकाणी विचारात घेतलं. या विषयाच्या संदर्भातल्या ज्या नोट्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसतायत, त्या ग्रुपमध्ये शेअर केल्या जातील. त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त आणखी इतर जे काही रिलेव्हंट मटेरियल तुम्हाला जिथून पॉसिबल होईल, तेही तुम्ही ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून त्या अनुषंगाने घेऊ शकता. पण याच्यामध्ये कंपायलेशन करत असताना एक प्रयत्न केलेला आहे, की ॲटलीस्ट तुमच्या कन्सेप्ट त्या विषयाच्या अनुषंगाने तरी क्लिअर व्हाव्यात. त्या दृष्टीचा प्रयत्न हा या ठिकाणी केलेला. तुम्हाला त्या नोट्स अभ्यासताना जे आहे तो बघायला मिळू शकतो. तर आजचं लेक्चर या ठिकाणी थांबवतोय. जे परीक्षार्थी आहेत त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. ज्यांच्याकडे अजून परीक्षेला वेळ आहे आणि अभ्यास करायचा आहे, त्यांना अभ्यासासाठी शुभेच्छा. आणि या ठिकाणी इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटचा सिलेबस कंप्लीट झालाय, असं तुमच्या सर्वांच्या साक्षीने ऑनलाईन पद्धतीने मी जाहीर करतोय. तुम्ही लेक्चरला थांबलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. धन्यवाद.